शहराच्या शिरपेचात इस्टोर इंडिया कंपनीच्या माध्यमातून आणखीन एक मानाचा तुरा रोवला गेला आहे। या सुपर बाजारच्या निमित्ताने शहरातील नागरिकांना हक्काचा बाजार उपलब्ध झाला आहे। या ठिकाणी किराणा सामानासह आयुर्वेदिक औषधे तसेच ग्राहकांना विविध सेवा देणाऱ्या वस्तू उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत। या सुपर बाजाराचे उद्घाटन नुकतेच कंपनीच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते करण्यात आले। यावेळी हा सुपर बाजार सर्वसामान्य सावंतवाडीकरांसाठी हक्काचा बाजार ठरेल असा विश्वास उपस्थित पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला। तसेच या बाजाराचा फायदा जिल्ह्यातील जनतेने घ्यावा असे आवाहनही त्यांच्याकडून करण्यात आले। या सुपर बाजाराच्या माध्यमातून किराणा सामान व आयुर्वेदिक औषधे एकाच ठिकाणी उपलब्ध होणार आहेत। विशेष म्हणजे सर्व प्रोडक्ट्सवर 4% सूट देण्यात येणार आहे। या बाजारात 6199 रुपयाचे स्मार्ट व्हॅल्यू पॅक फक्त 999 रुपयात उपलब्ध करून देण्यात आले आहे। तसेच स्पेशल कस्टमर पॅकेज म्हणून विविध सुविधा देण्यात आल्या आहेत। या 999 रुपयात 12 महिने 100 रुपयाची खरेदी मोफत, कॅश वाउचर, डॉक्टर चेकअप कार्ड, मेडिसिन डिस्काउंट कार्ड, शॉपिंग कार्ड आदि विविध सेवा देण्यात येणार आहेत। सावंतवाड़ी जिला सिंधुदुर्ग में ई स्टोर इंडिया का आज ओपनिंग प्रोग्राम है। आज दिनांक 20 अगस्त 2019 को सावंतवाड़ी में भी ई स्टोर इंडिया का 16वां सुपर मार्केट ओपन हुआ है। महाराष्ट्र का 16वां 16 सुपर मार्केट है। ई स्टोर इंडिया का ऑब्जेक्टिव है लोगों को घरेलू उपयोग के जो उत्पाद हैं वो बहुत सस्ते कीमत में मिले। मार्केट में सबसे सस्ते प्रोडक्ट हम अवेलेबल कराते हैं। किसी भी प्रोडक्ट की परचेज करने पर 4% मिनिमम डिस्काउंट होता है जो कंपलसरी सबको मिलता ही है। साथ में अगर आप हमारे मेंबरशिप प्रोग्राम से जुड़ते हैं, हमारे एनुअल मेंबरशिप कार्ड्स होते हैं, अगर उसके साथ आप एसोसिएट होते हैं तो आप 40% तक डिस्काउंट हमारे ई स्टोर इंडिया से प्राप्त कर सकते हैं। ग्रॉसरी के अलावा ई स्टोर इंडिया का एसोसिएशन आयुर्क्योर हेल्थ केयर से है और हम आयुर्वेदिक प्रोडक्ट पिछले 18 साल से मैन्युफैक्चर और मार्केटिंग करते हैं। आयुर्क्योर हमारा ब्रांड नेम है। पूरे इंडिया में 200 से भी ज़्यादा हमारे आयुर्वेदा सेंटर हैं और बाय डिफॉल्ट हमारा सुपर मार्केट भी हमारा आयुर्वेद सेंटर है, जहाँ सप्ताह में एक बार डॉक्टर की अवेलेबिलिटी होती है, क्वालिफाइड डॉक्टर बैठते हैं और उनके द्वारा आने वाली जनता का फ्री हेल्थ चेकअप किया जाता है। हेल्थ चेकअप में डॉक्टर जो भी बताते हैं, जो भी व्याध होती है, जो भी बीमारी होती है, आजार होता है, उसके बारे में पूरी जानकारी दी जाती है और साथ में प्रोडक्ट पर एक अच्छा डिस्काउंट भी दिया जाता है, जिससे कि जिन लोगों के पास पैसे की कमी है, जो लोग फाइनेंशियली साउंड नहीं है, वो भी हमारे प्रोडक्ट को ले सकें और स्वस्थ रह सकें। हमारा उद्देश्य हेल्थ टू वेल्थ है। आप हेल्थ लीजिए, पैसा बचाइए। पैसा बचाना खुद में पैसा कमाने के बराबर है और घरेलू उपयोग का सामान भी सस्ते रेट में लीजिए, जिससे कि आप भरपूर अपने परिवार को खाना उपलब्ध करा सके, स्वास्थ्य उपलब्ध करा सके। जय हिंद। नमस्कार, माझं नाव अनिल जाधव। हा कन्सेप्ट जो आहे आमचा आयुर्क्योर हेल्थ केअर आणि आमचा ई स्टोर इंडिया हा जो ब्रँड आहे, गेले वर्षभर आम्ही ह्याचं काम करतो। ह्या जिल्ह्यातून आम्ही याची सुरुवात केली आणि आज जवळपास मुंबई, रत्नागिरी, रायगड, बँगलोर, त्याच्यानंतर कोल्हापूर, सातारा, कराड, सोलापूर, सांगोला हा पूर्ण आम्ही हा बिझनेस आम्ही पूर्णपणे आम्ही इथं पसरवलेला आहे। ह्या बिझनेसचं उद्दिष्ट आहे की लोकांना हेल्थ आणि राशन म्हणजे ग्रोसरी ही लोकांना स्वस्तमध्ये मिळावी, हा आमचा उद्देश आहे।
आमच्याकडे परिपूर्ण आयुर्वेदिक प्रोडक्ट आहेत. आतापर्यंत आमची जी काम करण्याची पद्धत अशी आहे की आयुर्वेदिक प्रोडक्ट आहेत हे आम्ही लोकांना प्रमोट न करता कंपनीने जवळपास 20 डॉक्टर आपण केले आहेत ऑल इंडिया कंपनी पॅनलवरती, आणि हे डॉक्टरांचे आम्ही कॅम्प लावतो आमच्या हेल्थ स्टोअरवरती आणि आमच्या सुपर बाजारवरती. आज जवळजवळ आमचे 60 सुपर हेल्थ स्टोअर आहेत ऑल इंडियामध्ये आणि आमचे 15 सुपर बाजार आहेत पूर्ण इंडियामध्ये. जे सुरुवात आहे 1 वर्षाचं आमचं काम आहे आणि आतापर्यंत आमच्याकडे जवळपास हजारो हेल्थमध्ये टेस्टिमोनियल्स आहेत. बऱ्याच लोकांना रिझल्ट्स मिळालेले आहेत. डायबिटीज, ब्लड प्रेशर, बऱ्याचशा आजार लोकांना रिझल्ट्स मिळालेले आहेत. तर ह्या जिल्ह्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आम्ही प्रॉपरली आम्ही शिरोडामध्ये, वेंगुर्ल्यामध्ये आमचा हेल्थ स्टोअर आहे, कुडाळमध्ये आमचा सुपर बाजार आहे, सावंतवाडीमध्ये आमचा हेल्थ स्टोअरसुद्धा आणि सुपर बाजार आज आपण ओपनिंग केलेला आहे. देवगडमध्ये आपला सुपर बाजार आहे आणि आता लवकर आम्ही कणकवली, मालवणला आम्ही हेल्थ स्टोअर ओपन करतो. हेल्थ स्टोअरमध्ये फक्त आमचे हेल्थ प्रोडक्ट असतात आणि सुपर बाजारमध्ये आम्ही हेल्थ प्रोडक्ट आणि प्लस आमचा ग्रोसरी असते. तर लोकांना याचा बेनिफिट्स मिळावा हा आमचा उद्देश आहे. आमचे सर्व डिस्ट्रीब्युटर्स, आमचे सर्व असोसिएट लोक प्रत्येक घरात जाऊन आम्ही याचा परिपूर्ण प्रचार करतो, याचा प्रसार करतो आणि लोकांना याचा बेनिफिट्स व्हावं हा आमचा उद्देश आहे. जसं हेल्थमध्ये आम्ही लोकांना फ्री चेकअप देतो. डॉक्टर फक्त त्यांना प्रोडक्ट त्यांना परचेस करायचे, ती पण एकदम कमी रेटमध्ये आपल्याकडे प्रोडक्ट उपलब्ध आहेत आणि डिस्काउंटमध्ये आम्ही त्यांना प्रोडक्ट देतो. सोबत राशनमध्ये वगैरे आमच्याकडे बरंचसं डिस्काउंट आहेत. मिनिमम 4% डिस्काउंट आम्ही देतो त्यांना लोकांना. तर अशा पद्धतीने जिल्हावासियांना एक आवाहन करतो आहे की डिस्टोरच्या परिवारामध्ये तुम्ही लवकरात लवकर सर्वजण सामील व्हा आणि इथे जे काय हेल्थ सेंटर आहे त्याचा बेनिफिट्स घ्या, जे आमचं स्टोअर आहे त्याचा बेनिफिट्स घ्या. आणि थँक्यू सर. नमस्कार, मी संजना परांजपे मुंबईवरून आहे. या कंपनीची जी सुरुवात झाली ही दिल्लीपासून झाली. ट्रेडिशनल मार्केटमध्ये ही कंपनी 19 वर्षापासून आहे आणि कंपनीचा बेस जो आहे हा सगळा तुम्ही बघताय या ठिकाणी सगळं आयुर्वेदिक मेडिसिन आहेत. ॲक्च्युली काढे आहेत आणि हे काढे 100% आयुर्वेदिक आहेत आणि हे काढे जे आहेत हे आम्ही पद्धतशीर या ठिकाणी तुमच्यासमोर इथे डिस्प्लेला दिलेलं आहे. ही कंपनी जी आहे ही कंपनी दिल्ली बेसवरून आहे. आत्ता ही कंपनी 1 जुलै 2018पासून पूर्ण महाराष्ट्र, साऊथ इंडिया, ऑल ओव्हर इंडियामध्ये पूर्ण प्लॅटफॉर्मवरती गेलेली आहे. आणि या कंपनीचं जे काम आहे हे ॲक्च्युली 3 पद्धतीने चालतं. एक सोशल टच, एक ट्रेडिशनल आणि नेटवर्किंगमध्ये. सोशल टचमध्ये यासाठी म्हणेन की या ठिकाणी कंपनीचं जे बेस आहे हा सगळा मेडिसिन आहे आणि हे मेडिसिन ज्यावेळी आम्ही लोकांपर्यंत पोहोचवतो तर मार्केटमध्ये सगळ्यांना माहीत आहे की आत्तापर्यंत प्रत्येक लीडरने किंवा माणसांनी ट्रेनिंग वगैरे घेऊन लोकांपर्यंत मेडिसिन दिलेले आहेत. पण तिथे काय होतं, विश्वास येत नाही किंवा हे कोणीतरी सांगितलं आणि कसं आपण मेडिसिन घ्यायचं. तर या ठिकाणी कंपनीने स्वतःचे डॉक्टर अपॉइंट केलेले आहेत आयुर्वेदिकमधून. या ठिकाणी नाडीच्या माध्यमातून चेकिंग केलं जातं. नाडीच्या माध्यमातून यासाठी कारण नाडीमध्ये ॲक्च्युली 3 प्रकार आहेत. कफ आहे, पित्त आहे, वाडी आणि वाताची नाडी आहे आणि मिक्सच नाडी आहेत. तर ते पद्धतशीर कळलं तर प्रत्येक आजाराचं रूप आपल्याला कळतं. ॲक्च्युली आम्ही हे काम करण्याचा मागचा उद्देश एक आहे की या ठिकाणी जोपर्यंत माणूस आजारी पडत नाही तोपर्यंत काय होतं की तो डॉक्टरांकडे जात नाही. बरं, डॉक्टरांकडे जात नाही तर काय होतं की आज 100% लोक आहेत तर त्याच्यातले 20% लोक आहेत ती रिअलमध्ये बेडवर आहेत, त्यांना ॲलोपॅथीची खरंच गरज आहे. पण तुम्ही आम्ही आता असे चालतोय पण 100% बरे पण नाही, 100% आजारी पण नाही होत. मग या ठिकाणी काय होतं, जोपर्यंत आपण आजारी पडत नाही तोपर्यंत डॉक्टरांकडे जात नाही. मग आजारी पडण्यापूर्वी छोट्या छोट्याच्या गोष्टी काही सुरुवात झाल्या असतात आपल्या बॉडीतून ते आपल्या नाडीच्या माध्यमातून कळतात आणि आपण त्यांना एकदम डेंजर झोनपर्यंत जाण्याच्या पूर्वी आपण त्यांना सेफ करतो आहोत. पण हे कशाच्या माध्यमातून लोक या ठिकाणी कशी येणार आहेत तर त्यासाठी इथे माध्यमात आणण्यासाठी एक माध्यम आम्ही घेतलं. ग्रोसरी पार्ट आहे, FMCG आहे, हे आज तुम्ही या ठिकाणी बघू शकता. या ठिकाणी तुमच्या चॉईसचे असं नाही की आपली कंपनी आहे आपल्याच कंपनीचं जे ऑल ब्रँडेड आहेत मार्केटमध्ये जे काही आता अवेलेबल आहे जे आज तुम्ही कुठेतरी घेतलेले ते आज बरं या ठिकाणी आमच्या इथं अवेलेबल करून दिलेलं आहे. आणि कंपनीचं खरंच खूप सुंदर सिस्टम आहे. या ठिकाणी ग्रोसरी मार्टसाठी आहे, हेल्थसाठी आहे, त्यानंतर आपलं नेटवर्किंग पार्ट छान आहे. कंपनीचे जे मेन CMD आहे हे खरंच
खरंच ऑलराऊंडर म्हटलं तरी चालेल, कारण कंपनीचे CM जे ते डॉक्टर आहेत मुळात, आणि डॉक्टर असल्या कारणाने हे जे मेडिसिन आहेत ते लोकांपर्यंत कशा पद्धतीने आम्हाला पोचवायचे त्यांचं खूप सपोर्ट आणि हे त्यांचं सगळं माइंड आहे. आणि खरंच हे मेडिसिन जे आहेत आम्ही आपल्यापर्यंत नाही म्हटलं तर 1 जुलै 2018ला आम्ही ही कंपनी स्टार्ट केली ऑल ओव्हर महाराष्ट्र साऊथ इंडियामध्ये. पण तत्पूर्वी आम्ही 6 महिने हे कॅम्पिंगच्या माध्यमातून लोकांपर्यंत आम्ही मेडिसिन पोहोचवलेली आहे. तर कोणतेही क्षेत्र जर आपण ग्राउंडवर आणायचं तर त्याच्यापूर्वी आपल्याला त्याचं स्टडी करणं गरजेचं आहे, आणि ग्राउंडवर आणून दिल्यानंतर त्याचं जो आम्हाला फीडबॅक आला लोकांकडनं की डायबिटीस असं म्हटलं होतं की बरा होत नाही, पण आमचे कस्टमर म्हणतात की डायबिटीस माझा बरा झाला आहे, माझी शुगर मेंटेन झालेली आहे, पायल्ससारखे आजार ऑपरेशनपर्यंत आलेले बिस्पुला हे सगळे मेंटेन झालेले आहेत. त्याच्यानंतर डायजेशनचे जे काही प्रॉब्लेम आहेत, त्याच्यानंतर तुमचं जे काही वादाचे प्रॉब्लेम आहेत, गुडघ्यांचे प्रॉब्लेम आहेत, पेनिंग आहे, हे छोटे मोठे गोष्टीचे आहेत ह्या वेळच्या वेळी कवर झालेल्या आहेत. आणि ते खरंच ऐकून मला खूप छान वाटलं, आणि आम्हाला वाटतं आम्ही हे लोकांपर्यंत खूप छान पद्धतीने पोचवू शकतो. पण एक माणूस कधीही करू शकत नाही. कोणती ॲडव्हर्टायझिंग जरी घेतली तर तिथला तिथेच राहते. आणि खरंच मी नेटवर्किंगला थँक्स बोलेन, कारण नेटवर्किंगच्या माध्यमातून हे आमचे सगळे या ठिकाणी लीडर आहेत. हे काम आता ऑल ओव्हर इंडियामध्ये चालू आहे. प्रत्येक ठिकाणी आमचे सगळे ग्रुप आहेत, आणि माणसाने जिथे अनुभव घेतलेले आहेत ते स्वतः येऊन या ठिकाणी कामं करतात, लोकांपर्यंत हा मेसेज जाऊन सोडायचा प्रयत्न करतात, आणि लोकांना इथं घेऊन त्या सिस्टमचा त्यांना लाभ करून देत आहेत. आणि नेटवर्किंगच्या माध्यमातून खरंच एक लोकांपर्यंत आम्ही एक हेल्प पोचवतोच आहोत. त्यानंतर आम्ही जे काही कोणाला घरोघरी जे लागणाऱ्या गोष्टी त्या ठिकाणी आम्ही सगळे अवेलेबल केलेले आहेत. आणि तिसरा पार्ट आहे, या 2 गोष्टी कधीही न संपणाऱ्या आहेत, आणि यामध्ये 1 रुपयाची रिस्क नाही आहे. का तर त्यांना चेकिंग करून मेडिसिन दिलं जातं, आणि या ठिकाणी तुम्हाला जे हवं हे तुम्ही घेतलं जातं. कोणावरती कोणतेही असं कंपल्सरी नाही आहे. आणि त्याचबरोबर थर्ड पार्ट आहे की ज्यांना आपलं इन्कम करायचे, जॉब करायचे, कुठेतरी बिझनेसमध्ये यायचे, त्यांनी या ठिकाणी येऊन खूप सुंदर पद्धतीने नेटवर्किंगच्या माध्यमातून हे काम करून खूप चांगलं अर्निंग तुम्ही घेऊ शकता. कारण आजकाल नोकऱ्या तेवढ्या राहिलेल्या नाही आहेत, आणि जरी नोकऱ्या काही लोक करत असतील, बरेच जण करतात, पण त्या नोकऱ्यांमध्ये आत्ताची गरज आणि येणारा पैसा यामध्ये समतोल ठेवणं खूप कठीण जात आहे. तर साईड बाय साईड मी सगळ्यांना असं रिक्वेस्ट करेन, नक्कीच तुम्ही सर्वांनी या आमच्या ई-स्टोर इंडियाच्या शॉपीला एकदा मार्टला व्हिजिट द्या. या ठिकाणी एक्झॅक्टली काय चाललं आहे सगळं माहिती करून घ्या, आणि जर तुम्हाला योग्य वाटते, खरंच छान आहे, कारण आमच्यामध्ये खूप छान आहे हे सिस्टम, तर तुम्ही नक्कीच आमच्या परिवारामध्ये या. नेहमी सगळ्यांसाठी वेलकम असेल. सावंतवाडीत सुरू करण्यात आलेल्या सुपर मार्केटच्या माध्यमातून जिल्ह्यातील लोकांना दर्जेदार सेवा देण्याचा कंपनीचा मानस आहे. कंपनीची सुरुवात 1 जुलै 2018 रोजी झाली असून आजपर्यंत सिंधुदुर्ग जिल्ह्यात 3 सुपर बाजार उभारण्यात आले आहेत. या ठिकाणी देण्यात येणारे प्रॉडक्ट डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार देण्यात येतात. तसेच कंपनीच्या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकांना त्याचा फायदा होण्यासाठी आरोग्य शिबिर, वैद्यकीय शिबिर, रक्तदान शिबिर असे विविध उपक्रम राबवले जातात. आणि त्याचबरोबर आयुर्वेदिक औषधे दिली जातात. त्यामुळे या बाजाराच्या माध्यमातून लोकांना उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या योजनांचा लाभ घ्यावा असे आवाहन ई-स्टोर इंडियाच्या वतीने करण्यात आले आहे. माझं नाव शैलेंद्र बाबूराव पेडणेकर, माळगावमध्ये राहतो आहे. ई-स्टोर इंडियाबरोबर गेले 1 वर्ष काम करतो आहे. ई-स्टोर इंडियाची निर्मिती केली त्यावेळीपासून आम्ही काम सुरू केलं आहे. सुपर मार्केट जे आपलं आहे ते इतर सुपर मार्केटपेक्षा वेगळं आहे. जे फॅसिलिटीज होते त्या फॅसिलिटी शहरामध्ये डीमार्ट किंवा बिग बाजारमध्ये मिळतात, त्या फॅसिलिटी आपण गावातल्या लोकांना देण्याचा प्रयत्न केला आहे. तिथे प्रत्येक प्रॉडक्ट आम्ही 4% ते 40% डिस्काउंटमध्ये ठेवला आहे. त्या व्यतिरिक्त आम्ही इथे हेल्थबद्दल पण जरा काही गोष्टी म्हणजे आयुर्वेदिक प्रोडक्ट आम्ही प्रमोट करतो आहे. त्याच्यामुळे प्रत्येक आजार मुळा फक्त बरा होता. आपल्या सिंधुदुर्गातलं 3रा सुपर मार्केट आहे. त्याच्या अगोदर कुडामध्ये सुपर मार्केट झालं आहे, त्याला कालच 1 वर्ष पूर्ण झालेलं आहे. त्यानंतर आपल्या देवगडला एक सुपर मार्केट आहे, आणि उद्या कोल्हापूरमध्ये एक मेगा सुपर मार्केटची ओपनिंग आहे. तर सगळ्यात जास्त लोकांनी आपल्या सुपर मार्केटमध्ये येऊन लाभ उठवावा. थँक्यू. नमस्कार. सर्वप्रथम सावंतवाडीमध्ये नवीनच ओपन होणाऱ्या या आमच्या ई-स्टोर इंडियातर्फे सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. या ठिकाणी सगळ्या लोकांसाठी आवश्यक असणारं किराणा माल आणि आरोग्याची सुविधा उपलब्ध केलेली आहे, कारण ही प्रत्येक घराची गरज आहे.
व्यक्ती म्हटलं की मूलभूत गरजेमध्ये अन्न पहिलं येतं आणि 90%पेक्षा जास्त गोष्टी शेतकरीसुद्धा बाहेरूनच खरेदी करून आणतो आणि या आपल्याकडे 4 ते 40% डिस्काउंटला उपलब्ध आहेत. याच्या जोडीला आपल्याकडे आयुर्वेदिक उपचार पद्धती जी जुनी 5000 वर्षापूर्वीची परंपरा आहे, नाडी परीक्षा करून आजाराचं निदान केलं जातं आणि त्याच्यावरती आवश्यक असणारी उपचार आयुर्वेदिक आपल्याकडे जी औषधी उपलब्ध आहे हे तज्ज्ञ डॉक्टरांच्या माध्यमातून काम चालत असतं. बाकी या ठिकाणी कंपनीच्या माध्यमातून लोकांसाठी एक चांगली रोजगाराची संधी उपलब्ध आहे, कारण आज बेरोजगारीचा फार मोठा प्रश्न आपल्या देशासमोर आबसून उभा आहे. स्त्रियांसाठी एक चांगली संधी आहे, कारण हे डिपार्टमेंट महिला सांभाळत असतात, तर महिलांना एक मोठी संधी आहे या निमित्ताने की जेणेकरून घरामध्ये लागणाऱ्या वस्तू त्यांना कमी किमतीमध्ये उपलब्ध होतील, रोजच्या खरेदीतनं त्यांची बचत होईल आणि एक मोठी रोजगाराची संधी त्यांना देखील उपलब्ध आहे. तरुणांसाठी एक चांगली संधी आहे, कारण या ठिकाणी करिअरसाठी स्काय इज द लिमिट. त्यांना जे काय अर्निंग करायचं असेल, ज्या गोष्टी आयुष्यामध्ये करायच्या असतील तर त्याच्यासाठी लागणारा मुबलक पैसा थोड्याशा कामातनं इथे उपलब्ध होऊ शकतो. समाजातल्या सगळ्या थरातल्या लोकांसाठी ज्या काही गोष्टी पाहिजेत त्या इथे उपलब्ध आहेत. फक्त कसं आहे की ज्याने त्याने ठरवायचं आहे त्याला काय पाहिजे, त्यासाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी आहेत. कारण कंपनीने काम करणाऱ्या लोकांसाठी पैसा ठेवला आहे, ज्यांच्याकडे पैसा आहे त्यांना पैसा लावून पैसा घेता येईल अशी सुद्धा सुविधा ठेवलेली आहे. बाकी ज्यांना रोजच्या लागणाऱ्या गोष्टी आजही ते खरेदी करतायत, उद्याही करणार आहेत, तर त्या डिस्काउंटला उपलब्ध केल्या आहेत. कंपनीकडे अशी प्रोव्हिजन आहे की इतर जशा कंपन्या ॲडव्हर्टाइजमेंटसाठी बॅनर लावल्यावरती त्याचं काहीतरी भाडं देतात, तशी आपल्याकडे कंपनीकडे सोय आहे. आपल्या कंपनीचा जर बॅनर आपल्या घरावरती किंवा दुकानावरती लावला तर त्याचा मोबदला देखील कंपनी देते. आपल्याकडे जे काय इथे वस्तू उपलब्ध आहेत, थोड्या दिवसांनी हे ऑनलाईन खरेदी करता येणार आहेत आणि ती पोचवण्यासाठी जी लोक मदत करतील त्यांनासुद्धा कंपनीने पैसा देऊ केलेला आहे. खूप मार्ग आहेत ज्याच्या माध्यमातून पैसे आपल्याला परत करते कंपनी आणि एका योग्य सिस्टीमच्या माध्यमातून लोकांचेच पैसे लोकांसाठी मिळतात आणि सगळ्या लोकांना याचा फायदा होऊ शकतो. तर तो सगळ्यांनी फायदा घ्यावा अशी मी नम्र विनंती करेन. माझं नाव रौनक पटेल, मी कणकवलीवरून आहे आणि गेल्या वर्षभर या कंपनीशी जोडला गेलेलो आहे आणि या माध्यमातून बऱ्यापैकी इन्कम मी केलेला आहे आणि मी या बिझनेसवरती समाधानी आहे. धन्यवाद. नमस्कार, मैं स्टोर में इसके लिए ज्वाइनिंग किया है. तो यहाँ पे ऐसे प्रोडक्ट है जो हर किसी इंसान को ज़रूरत है. हेल्थ का कोई सीजन वाइज नहीं होता है. दूसरा ग्रोसरी यानी किराना सामान तो हर किसी को चाहिए. तो इसका कुछ भी होने दीजिए, यानी बाढ़ आने दीजिए, सूखा आने दीजिए, ये दोनों चीज़ हमेशा चाहिए जो हर इंसान की ज़रूरत है. तो ये बिजनेस में कभी सीजन नहीं है, ये बिजनेस कभी बंद नहीं होने वाला है. दूसरे कंपनी इतना बेहतरीन पैकेज किया है जो एकदम छोटा से छोटा गरीब से गरीब कोई भी इंसान यहाँ पे ज्वाइनिंग कर सकते हैं. और सबसे बड़ी बात, इस कंपनी का जो CMD मिस्टर फैजल खान सिर्फ पैसा कमाने के उद्देश्य में नहीं है, ऑल इंडिया में आयुर्वेदिक का एक मुहिम चला रहा है जो सर्वसाधारण आदमी यहाँ पे ज्वाइनिंग करके एक बीमारी मुक्त हो सकते हैं. दूसरा, यहाँ पे सस्ता में सस्ता घर का सामान ले सकते और ऊपर से थोड़ा पैसा भी इनकम कर सकते हैं. ऐसे सिस्टम बनाया हुआ है जहाँ पे बिल्कुल रिस्क नहीं है. जीरो पे भी कोई भी इंसान यहाँ पे ज्वाइनिंग करके रजिस्ट्रेशन करके भी यहाँ पे इनकम कर सकते हैं. तो इसके लिए सिस्टम के लिए मैं फैजल सर को मैं धन्यवाद देना चाहता हूँ और ऑल इंडिया पीपल को मैं ये कहना चाहता हूँ कि जरूर आप एक बार स्टोर में आइए और ज्वाइनिंग कीजिए. इसे फ्री में कम से कम ज्वाइनिंग करके देखिए यहाँ पे क्या प्लेटफॉर्म बना. नमस्कार. नमस्कार, माझं नाव स्वप्नील गावडे. गेली 1 वर्ष मी या स्टोर इंडिया कॉन्सेप्टबरोबर जॉईन आहे. जॉईन होण्याचं कारण एकच म्हणजे आमचं जे आयुर्वेद हा जो ब्रँड आहे स्टोर इंडियाचा, हा सर्वात महत्त्वाचा प्लॅटफॉर्म आहे ह्या स्टोर इंडियाचा. जो आयुर्वेद ब्रँड आहे यातनं जो आम्हाला जो रिझल्ट आलेला आहे, माझा भाऊ हँडिकॅप आहे आणि त्याला पॅरालिसिस अटॅक आलेला होता आणि यातनं मी आमच्या डॉक्टरांच्या माध्यमातून 3 महिने
त्यांची जी ट्रीटमेंट केली आणि त्याला जो रिझल्ट आला आहे, जो व्यक्ती चालू शकत नव्हता, स्वतःचं काम स्वतः करू शकत नव्हता, अशी व्यक्ती ऑलरेडी हँडिकॅप असतानाही आता ते सर्वचे सर्व स्वतःची सर्व कामं स्वतः करतो. हे इस्टोर इंडिया आहे आणि हे आयुर्वेद ब्रँड आहे. तर यासाठी मी स्वतः 1 वर्ष या इस्टोर इंडिया हा रिझल्ट बघल्यानंतर 1 वर्ष इस्टोर इंडियाबरोबर काम करतो आहे. त्याचबरोबर जे डॉक्टर फैजान सर जे इस्टोर इंडियाचे CMD आहेत, तर त्यांनी जी संकल्पना सुपर बाजारची दिलेली आहे, ज्या सुपर बाजारचं आज सावंतवाडीमध्ये ओपनिंग होतं आहे, ही संकल्पना, या संकल्पनेमध्ये जे ग्रोसरी आयटम FMCG आयटम जे दिलेले आहेत आणि ते पण लोकांना 4 ते 20% डिस्काउंटेबल प्राईसमध्ये अवेलेबल आहे आपल्या सुपर बाजारमध्ये. ही सिस्टम आज डिमार्टमध्ये अवेलेबल आहे, पण आपल्या ग्रामीण लोकांपर्यंत ती पोहोचू शकत नाही. पण ती ग्रामीण लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी हा इस्टोर इंडिया ब्रँड तयार करून आज आपल्या डॉक्टर फैजान सर CMDनी आज आपल्याला अवेलेबल करून दिलेला आहे. हा जो बेनिफिट आहे, हा बेनिफिट आपल्या सिंधुदुर्गमध्ये सावंतवाडीमध्ये आज ओपन होत आहे. ही सर्वांनी त्याचा उपभोग घ्यायचा आहे. प्लस आपल्या जळगावमध्ये सुपर बाजार ओपन आहे, आपल्या देवगडमध्ये सुपर बाजार ओपन आहे, आपले बऱ्याच ठिकाणी आयुर्वेद ब्रँडचे हेल्थ शॉपी ओपन आहे. सर्व सिंधुदुर्गवासियांनी याचा पूर्णतः लाभ घ्यावा ही विनंती आहे. थँक्यू इस्टोर इंडिया आणि ग्रेट आमचे CMD डॉक्टर फैजान सर यांना पण माझा आणि आमच्या सिंधुदुर्गवासियांचा सलाम. थँक्यू. नमस्कार, माझं नाव मनीष नाईक आहे आणि मी या कंपनीचा एक पार्ट आहे. आणि सुंदर अशी अपॉर्च्युनिटी या ठिकाणी ई स्टोअरच्या माध्यमातून आपल्याकडे उपलब्ध आहे. मी तर सगळ्यांनाच आवर्जून सांगेन की याचा लाभ घ्यावा, कारण हेल्थ आणि वेल्थ या दोन्ही गोष्टी आपल्याकडे कंपनीमार्फत अवेलेबल आहे. मी स्वतः एक आयुर्क्युअर या नावाने याच कंपनीचा एक ब्रँड मी रन करतो आहे, जे तुम्हाला तुमच्या हेल्थवर काम करण्याची आम्हाला संधी प्राप्त होते. आणि उत्कृष्ट असे आयुर्वेदिक औषधं आपल्याकडे अवेलेबल आहे या इस्टोर या माध्यमातून. तर मी तर सर्वांना सांगू इच्छितो की आपला इस्टोर हा ब्रँड इथे एक सावंतवाडीमध्ये ओपन झाला आहे. तिथे एक डिस्काउंटेड प्राईजवरती आपल्याला ग्रॉसरीज अवेलेबल आहे आणि त्याचा सर्वांनी फायदा घ्यावा मी विनंती करतो. कारण अशी सुपर मार्ट मिळणं हे पण एक कठीण असतं आणि या ठिकाणी आपल्याला संधी उपलब्ध करून दिली आहे ई स्टोर माध्यमातून. त्याचा तुम्ही फायदा घ्यावा हेच विनंती. थँक्यू. नमस्कार, मी राजन पाताडे, सावंतवाडी. आयुर्वेद हेल्थकेअर अँड रिटेल प्रायव्हेट लिमिटेड ही आमची कंपनी आहे आणि या कंपनीचा सुपर मार्केटचे इथे ओपनिंग होत आहे. आमच्याकडे तळागाळाच्या सगळ्या लोकांसाठी, सर्व लोकांसाठी जे प्रॉडक्ट्स आहेत जे आपण ग्रोसरी म्हणतो हे तर उपलब्ध आहेत आपल्याकडे. आणि ती कंपनीचं नेहमीचं 4% डिस्काउंट आहे. त्याचा सर्व लोकांनी लाभ घ्यावा. सर्व लोकांनी कस्टमर ID काढून त्यांचा लाभ घेता येईल. आणखीन आम्ही अनेक गोष्ट सांगू इच्छितो की आम्ही जेलजवळ आयुर्वेद म्हणून हेल्थ शॉपिंग आहे आमची आणि तिथे हेल्थ कॅम्प होतात. डॉक्टर येतात, फ्री चेकअप करतात आणि आयुर्वेदिक पूर्णपणे औषधं दिली जातात. ही मागे तुम्ही बघू शकता या प्रकारची औषधं आहेत इथे पण उपलब्ध आहेत आणि आमच्या शॉपिंगमध्ये पण उपलब्ध आहेत. दर महिन्याला आमच्याकडे फ्री हेल्थ कॅम्प घेतला जातो आणि त्याचं असेल तरी सुद्धा माझ्याकडे त्या सर्व लोकांनी कॉन्टॅक्ट करून आपलं नाव नोंदवून फ्री हेल्थ चेकअप करून घ्यावा आणि आपलं आरोग्य व्यवस्थित ठेवावं. आणि या हेल्थ शॉपीला आणि इथे सुपर मार्केटला शुभेच्छा. थँक्यू व्हेरी मच. विविध सुविधांचा लाभ घेण्यासाठी लवकरच भेट द्या इस्टोर इंडियाच्या सुपर बाजारला. आमचा पत्ता करीम रेसिडेन्सी वैश्यवाडा, गवळी तिठा, मारुती मंदिर जवळ, सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग.